इट्स युअर फ्रेंड टियाना. बिअरबोन चिटचॅटच्या फॅमिलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं वेलकम. थँक्यू सगळ्यांना, तुम्ही सबस्क्राईब करताय चॅनलला आणि शेअर करताय. बिग थँक्यू. मनी मॅनेजमेंट, मनी मॅग्नेट, मनी मॅजिकच्या सेकंड पार्टवर बोलण्याआधी त्याचा फर्स्ट पार्ट नक्की बघा. मागच्या एपिसोडमध्ये आपण आपले इन्कम एक्सपेन्सेस नोट डाऊन करायचे, 50-30-20 रूल, फायनान्शियल गोल आणि इमर्जन्सी फंड बिल्ड कसं करायचं याविषयी बोललो. मनी मॅनेजमेंटवर बोलण्याआधी मला एक स्टोरी मेन्शन करायला नक्की आवडेल. आमच्या इथे ना अशा 2 फॅमिली होत्या, ज्याच्यामध्ये एक फॅमिली जी होती जो त्याचा सगळा इन्कम, त्यांची सॅलरी काहीही सेव्हिंग न करता खर्च करायचे, फक्त लोकांना दाखवण्यासाठी. मग ते कपड्यावर असू दे, नको असलेल्या वस्तूंवर असू दे, त्याची काही गरजही नाही, फक्त लोकांना दिखावा करण्यासाठी सेव्हिंग न करता फक्त खर्च करायचे. आणि एक सेकंड फॅमिली अशी होती की ज्यांचं सॅलरी झाला, ज्यांचा काही इन्कम होता, तो जास्तीत जास्त प्रयत्न करायचे की सेव्हिंग कसं करता येईल. त्यांनी त्यांच्या मुलांना चांगलं एज्युकेशन दिलं. जी पहिली फॅमिली होती ना, ती त्यांना कंजूश म्हणून बोलायची. आणि आता जर बघितलं तर फर्स्ट जी फॅमिली होती जी पैसे उडवायची, त्यांची आता अशी वेळ आली आहे ना की त्यांना लोकांकडे पैसे मागून जगायची वेळ आली. त्यांनी त्यांच्या मुलांना पण शिकवलं नाही आणि त्यांची मुलेही तसं पैसे सेव्हिंग न करता खर्च करतायत फक्त दिखाव्यासाठी. आणि तिथेच ती दुसरी फॅमिली होती ना, ज्यांच्याकडे आता खूप पैसा आहे की त्यांना ओल्ड एज म्हणजे म्हातारपणाची चिंता नाही, ते फिरायला जातात हवं तेव्हा. आणि त्यांच्या मुलांनी त्यांनी असे संस्कार लावलेत ना की जिथे ती छान शिकून तेही पैसे लोकांना दाखवण्यासाठी उडवत नाहीये. त्यांच्याकडे त्यांचं घर, गाडी सर्व काही आहे. हे आणि असं कितीतरी एक्झाम्पल तुम्हाला तुमच्या आजूबाजूला बघायला मिळते. लोकांना आपण रिच आहोत हे दाखवण्याच्या नादात आज काही लोकांकडे पैसे नाही, तर आज काही कमी पैसे कमवून सुद्धा पैसे कसेही न वापरता सेव्हिंग केल्यामुळे चांगलं लाईफ जगत आहे. या स्टोरीमुळे आपल्या लाईफमध्ये पैशाचा कसा यूज करायचा याचा इम्पॉर्टंट लेसन शिकायला मिळाला. आजच्या एपिसोडमध्ये नेक्स्ट पॉईंटकडे जाण्याआधी आपण 4 पॉईंट रिवाइज करूया. फर्स्ट म्हणजे आपण आपले इन्कम आणि एक्सपेन्सेस लिहून काढायचे. सेकंड 50-30-20 रूल. थर्ड आहे फायनान्शियल गोल आपले सेट करायचे. आणि फोर्थ आहे आपले इमर्जन्सी फंड आहेत ते बिल्ड करायचे. आपला फिफ्थ पॉईंट आहे की सेव्हिंग फॉर रिटायरमेंट. रिटायरमेंटसाठी आपण काहीतरी इन्व्हेस्ट करायला सुरू करायचंय. यामध्ये आपण रिटायरमेंट नंतर लाईफ कसं काय जगायचंय त्यासाठी आत्तापासूनच प्लॅन करायचंय. आपल्याकडे आपल्या रिटायरमेंट नंतरचा प्लॅन, आपला मॅप हवा, जिथे आपल्याला आपला जॉब, आपला बिझनेस झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण आपल्याला स्वतःला बिझी ठेवून आपले सेव्हिंग, आपले इन्व्हेस्टमेंट वर कसं एन्जॉय करू शकू ह्याचं प्लॅनिंग ना आपल्याला आपला जॉब लागला की खरं तर करायला सुरुवात करायची आहे. आय नो हे खूप अर्ली वाटेल, बट बिलीव्ह मी आप पक्का थँक्स बोलने वाले हो. सिक्स्थ आणि सगळ्यात इम्पॉर्टंट महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट. यासाठी मी तुम्हाला एका फायनान्शियल ॲडवायझरची हेल्प घ्यायला नक्कीच सांगेन. याचा अर्थ आपल्या फॅमिलीमधले अंकल वगैरे असं नाही. आपल्याला आपलं मनी इन्व्हेस्टमेंटसाठी कोणीतरी जाणकार, ज्याला नॉलेज आहे, त्याची हेल्प घ्यायची, ज्याने स्वतः काही केलंय, स्वतः कुठे पोहोचलाय. फॅमिलीमधलं असं रिलेटिव्ह, काका मामा ज्यांना काही कळत नाही आणि जे फक्त वयाने मोठे झालेत, ज्यांचं नॉलेज 0 आहे, अशांना तर आपले प्लॅन नक्कीच सांगू नका. म्हणून फायनान्शियल ॲडवायझरची मदत घ्या. त्याविषयी काही नॉलेज नसेल तर नक्कीच त्या टॉपिकवर बुक वाचा, त्याने बरंच नॉलेज तुम्हाला गेन करता येईल. 7th पॉईंट आहे ऑटोमॅट सेव्हिंग. तुम्ही अशा वेळी सेव्हिंग करू शकता की दर महिन्याला एक पर्टिक्युलर अमाऊंट सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये जात राहील. म्हणजे ते पैसे आधीपासूनच कट होतील आणि ते सेव्हिंगमध्ये किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये जातील असं सेट करून ठेवायचं. म्हणजे ज्याने तुम्हाला वेगळी मेहनत करावी लागणार नाही. तुम्ही कन्सिस्टन्सी मेंटेन करू शकाल. सो काय काय करायचं आहे आणि काय काय नाही करायचं आहे. समजा की एक बॉटलमध्ये तुम्ही पाणी भरताय आणि ज्याला होल आहे आणि त्यातून पाणी बाहेर भेटतंय, ती बॉटल कधी भरणारच नाही. सो तुमच्याकडे आधी लिस्ट बनवा तुमचे इन्कम, तुमचं एक्सपेन्सेसचे, आणि ज्याने तुमच्या सेव्हिंगला होल पडतोय ना, नको असलेले सबस्क्रिप्शन, जिमची मेंबरशिप जिथे आपण कधी जात नाही, असं जे यूज नाही करत आहोत, जी पोकं पडलेली आहेत ना सेव्हिंगला, ती आधी बंद करा. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट, आपल्याला आपला फोकस आपण रिच कसे बनू याकडे न्यायचा आहे, ना की आपण रिच कसे दिसू. आपल्याला आपला हा दिखावा बंद करायचा आहे. सेल्समध्ये, डिस्काउंटमध्ये आपल्याला नको असलेली शॉपिंग करणं आपण बंद करायचं आहे. जे शो ऑफ चालू आहे ना ते आपल्याला बंद करायचं आहे. आणि लास्ट म्हणजे एकाच इन्कमवर आपल्याला डिपेंड नाही राहायचं आहे. वेगवेगळे इन्कम सोर्स आपल्याला क्रिएट करायचे आहेत. सो मनी मॅनेजमेंटच्या या पार्टमध्ये आपण रिटायरमेंट प्लॅन विषयी शिकलो, इन्व्हेस्टमेंट कसं करायचं शिकलो, आणि ऑटोमॅट सेव्हिंग कसं करायचं याविषयी बोललो. हे आहेत आपले स्मॉल टायनी स्टेप बिगिनरसाठी, ज्यांना समजत नाही की फायनान्शियल मॅनेजमेंट कसं करायचं, स्टार्ट कशी करायची. तुम्हाला अजून कुठली स्टेप माहिती आहे का ज्याने मनी मॅनेज करायला इझी होईल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. खूप सारे थँक्यू सो मच ज्यांनी चॅनलला एवढं प्रेम देताय, व्हिडिओ लाईक करताय, आपल्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर बरोबर शेअर करताय. असंच प्रेम देत राहा, पाहत राहा बिअरबोन चिटचॅट. सी यू सून.